विचारलेली जी लक्षवेधी होती, जे आमच्या फरांदेताई आमदारांनी विचारलेली, मुस्लिम महिलांवर झालेला अत्याचार आणि त्या संबंधित झालेला GR आणि त्याला संबंधित आमचे मंत्री योगेश कदमजी अतिशय समर्पक असं उत्तर देत असताना या आम्ही जे वारंवार गजवाय हिंद चा उल्लेख करतो आम्ही की जिथे या हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवण्याचे जे मनसुबे आहेत त्याची काही चित्र आज विधिमंडळामध्ये बघायला मिळालं। म्हणजे एका बाजूला जो काही त्या मुस्लिम महिलांना फोनवर बोलून तलाक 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 सांगून त्यांचं आयुष्य संपवलं गेलं, त्यांच्यावर अत्याचार झाला, त्यांना न्याय देणं बाजूलाच राहिलं। पण इस्लाम में क्या लिखा है, इस्लाम में तो ट्रिपल तलाक क्या ऐसा है, म्हणजे जसं का आम्हाला वाटत होतं की आम्ही पाकिस्तानच्या विधानसभेमध्ये बसलोय, कराचीच्या विधानसभेमध्ये बसलोय, भारताच्या विधानसभेमध्ये बसलो ना, अशी भावना आली आम्हाला। म्हणून आम्ही सगळ्या जणांनी आक्षेप घेतला आणि मुळामध्ये जे जे प्रश्न विचारत होते, ज्यांनी फरांदेताईंच्या लक्षवेधीवर आक्षेप घेतला, जे आम्हाला इस्लामचे धडे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये शिकवत होते, त्यांनी कधीतरी आम्हाला उत्तर द्यावं की त्यांना संविधान महत्वाचं आहे की इस्लाम महत्वाचं आहे की कुराण महत्वाचं आहे, हे कधीतरी त्यांनी माझ्याबरोबर अशा खुल्या व्यासपीठावर उत्तर दिलं पाहिजे। आणि ज्या समान नागरिक कायद्याचा विरोध हे लोक उल्लेख करतात ते संविधानामध्ये त्याचा उल्लेख आहे। ह्यांची तुम्ही घरं तोडायला जा, लँड जिहादच्या नावाने बुलडोजर चढवायला जा, ते लगेच संविधान समोर दाखवतात। आणि धर्माचा विषय आला तेव्हा याला संविधान आठवत नाही, बरोबर इस्लाम आणि कुराण आठवतं। म्हणून या सगळ्या गोष्टीवर आक्षेप आम्ही सगळ्या जणांनी घेतला आणि म्हणून हे सगळे जी काय बडबड कोणाला पाकिस्तानची बाजू घ्यायची असेल आणि इस्लामचे धडे दाखवायचे असतील ना, तर मदरशांनी मस्जिदमध्ये जाऊन शिकवा, विधानसभेमध्ये येऊन या सगळ्याची बाबतीची लेक्चर आम्हाला द्यायची नाही, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे।